बागुलबुवा. गावाकडच्या 3 भयाण गोष्टी. मला इतरांप्रमाणेच लहानपणापासूनच भूतांबद्दल एक आकर्षण होतं. मला सारखं वाटायचं मला एकदा तरी भूताचा काहीसा अनुभव यायला हवा. मी मोठेपणी हा अनुभव घ्यायला उत्सुक होतो. रात्रीचा रस्त्याने कधी कुठे जात असेन तर मनात पांढऱ्या साडीवाल्या बाईचा विचार येई, जी बहुतेक लोकांच्या गोष्टींमध्ये त्यांची एकतर गाडी अडवते नाहीतर उलट्या पायाने त्यांच्या गाडी पाठवून धावत सुटते. पण खरा भूताचा अनुभव हा यापेक्षा खूप भयानक असतो. तो एका क्षणापुरता असतो, पण तो तेव्हा आपलं सगळं शरीरच हादरून टाकतो. मी तेव्हा सुट्टीत गावी गेलो होतो. मला गावी चांदण्यांच्या प्रकाशात बाहेर खाटेवर झोपायची सवय होती. गावी गेल्यावर मी आमच्या गावच्या कुत्र्यासोबतच जास्त वेळ घालवायचो, त्यामुळे तो देखील रात्री माझ्याच बाजूला येऊन झोपत असे. असंच एके रात्री मी अंगणात झोपलो होतो. घराबाहेर एक बल्ब पेटवला होता. मला अचानकच माझ्या कुत्र्याचा विचित्र आवाज येऊ लागला. रात्रीच्या वेळी तो अजूनच भयानक भासत होता. मी धडपडून जागा झालो. तो कुत्रा तिथे अंधारात बसून होता. घराबाहेर असलेल्या बल्बच्या उजेडात कुत्र्याची सावली जमिनीवर पडत होती. पण आश्चर्य या गोष्टीचं होतं की त्याच्याच बाजूला एका माणसाची सावली उभी होती. पण तिथे आसपास कोणीच माणूस उभा नव्हता. हळूहळू ती सावली अंधारात विरून गेली. मी हे घरच्यांना मुद्दामूनच नाही सांगितलं. काही महिन्यांपूर्वीच माझ्या काकांचं निधन झालं होतं. तो कुत्रा त्यांनीच आणला होता. काकांच्या निधनातून घरचे कसे बसे सावरले होते आणि हे सांगून मला परत त्यांच्या आठवणी ताज्या करायच्या नव्हत्या. हा अनुभव तेव्हाचा आहे जेव्हा मी शाळेत शिकत होते. सुट्टीनिमित्त मी गावी आले होते. आमचं गावचं घर हे इतरांच्या घरापेक्षा खूपच वेगळं होतं. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण आमच्या घरात आम्ही पाठच्या दाराने आत जायचो. याला कारण होतं ते म्हणजे आमचे आजोबा. लोक म्हणायची आमच्या आजोबांच्या डोक्यावर परिणाम झाला आहे, ते वेडसर झाले आहेत. पण मला तर तसं कधीच वाटलं नाही, कारण ते माझ्याशी नेहमीच प्रेमाने आपुलकीने वागत. पण मग त्या बंद दारामागचं सत्य काय होतं? त्यांनी ते असं बंद का ठेवलं होतं? मी एकदा अशीच गावी गेले होते. यावेळी माझ्या मनातील अनेक कोडी, अनेक प्रश्न यांना एक नक्कीच न्याय मिळणार होता. आम्ही गावच्या घराजवळ आलो. मी पाहिलं आमच्या घराच्या कुंपणाचं दार हे समोरच्याच दिशेने होतं. आम्ही अंगणात आलो. घराचं समोरचं दार बंद होतं. गावी सहसा घरांची दारं ही दिवसा उघडीच असतात, पण हे काहीतरी विचित्र होतं. आम्ही घराला वळसा घालून घराच्या मागच्या दारात आलो. ते दार अख्खं उघडं होतं. आम्ही हाक मारून घरात आत प्रवेश केला. सगळ्यांच्याच भेटीगाठी झाल्या, विचारपूस झाली. मी मात्र तिथून निघून घराच्या मुख्य दाराकडे आले. घराचं मुख्य दार आतून साखळीने लॉक केलं होतं. तरीही ते चुकून कोणी उघडू नये म्हणून तिथे एक छोटं लाकडी कपाट आड करून ठेवलं होतं. मला हे पाहून खरंच खूप विचित्र वाटलं. एवढ्या चांगल्या घरात हे असं का ठेवलं असेल? त्या रात्री आम्ही बाहेर हॉलमध्येच झोपलो होतो. मी आईच्या बाजूलाच झोपले होते. माझ्या आईच्या पलीकडेच ते बंद दार आणि कपाट होतं. दार जरी बंद असलं तरी तिथली लोखंडी गजाची खिडकी मात्र सताड उघडी होती. त्यावर पडदा लावून झाकण्याचा प्रयत्न केला होता, पण वाऱ्याच्या झोतामुळे पडदा मध्येच हलला जाई आणि खिडकी बाहेरचं दृश्य दिसलं जाई. मला त्या रात्री झोपच लागत नव्हती. मी त्या खिडकीवर असलेल्या वाऱ्याने उडणाऱ्या पडद्याकडेच पाहत होती. अचानकच मला खिडकीत एक भयानक चेहरा दिसला. तो वाकून घरात आमच्याकडेच पाहत होता. त्याला पाहून मी इतकी घाबरले की आईला हाताने जोरजोरात हलवून जागी करून लागले. तेवढ्यातच तो कुठे खिडकीतून गायब झाला. मी त्या रात्री तशीच पांघरून घेऊन झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सगळं काही नॉर्मल वाटत होतं. संध्याकाळी बाबा आणि घरातील पुरुष त्यांच्या खोलीत बसून कसल्या तरी गप्पा करत होते. आई आणि घरातील बायका जेवणाची तयारी करत होत्या. मी माझ्या छोट्या भावासोबत हॉलमध्येच पकडापकडी खेळत होतो. मी खेळता खेळता खिडकीकडे गेले. गेटमधून एक विचित्र माणूस आमच्या अंगणात आला होता. मी माझ्या भावाला बोलावलं. त्यानेही त्याला पाहिलं. त्याने खिडकीतूनच त्यांना सांगितलं, काका, पाठच्या दाराने या, हे दार बंद आहे. पण तो माणूस हळूहळू तसाच समोरच्याच दाराकडे येऊ लागला. तो आता खिडकीजवळ आला होता.
त्याला पाहून मी 2 पावले मागे झाले. माझा भाऊ धावत आजोबांना हाका मारत आत गेला. हे सगळं तो माणूस नीट लक्ष देऊन पाहत होता. अचानकच तो दाराजवळ गेला. मी खिडकीतून वाकून त्याच्याकडे पाहण्याचा प्रयत्न करू लागले. तेवढ्यात दार धाडकन उघडून तो आत शिरला. त्या धक्क्याने दाराला लावलेलं कपाटही बाजूला सरकलं गेलं आणि दाराला लावलेल्या साखळ्याही तुटून खाली पडल्या. त्याने माझ्याकडे वळून पाहिले तर मला त्याचा चेहरा रात्री खिडकीत आलेल्या त्या माणसासारखाच दिसला. त्याला पाहून मी तिथेच बेशुद्ध झाली. माझ्या भावाने आजोबांना आणि घरातील सगळ्यांनाच बाहेर आणलं होतं. त्यांनी मला लगेचच पाणी मारून शुद्धीवर आणलं. शुद्धी देताच मी सर्वात आधी दाराकडे पाहिलं तर दार आधीसारखंच बंद होतं. हे कसं शक्य होतं? तो माणूसही तिथून गायब झाला होता. तिथे जे काही घडलं हे जरी कोणी पाहिलं नसलं तरी माझ्या भावाने मात्र त्याला नीट पाहिलं होतं. माझं तर डोकंच काम करत नव्हतं. शेवटी तिथून निघताना मी आजोबांना याबद्दल विचारलं तेव्हा ते यामागची खरी गोष्ट सांगू लागले. 8-10 वर्षापूर्वी इथे अचानकच एक माणूस आला होता. त्याला पैशांची खूप गरज होती असं तो सांगत होता. माझ्याकडे तेव्हा लोक पैसे पोस्टात गुंतवण्यासाठी देत. त्या दिवशी माझ्या घरात खूप रोकड होती आणि नेमका तेव्हाच तो आपल्या घरी आला. मला वाटलं तो कोणी चोर असेल म्हणून मी कसलाही विचार न करता त्याला दारातूनच हाकलवून लावलं. 2 दिवसांनी मला आपल्या वाडीतीलच एक माणूस येऊन भेटला. तो म्हणाला की त्या दिवशी तुमच्याकडे जो माणूस आला होता त्याने काल रात्रीच त्याचा विहिरीत उडी मारून जीव दिला. पैसे नसल्याने उपचाराभावी त्याची बायको त्याच दिवशी मरण पावली होती आणि तो हे दुःख सहन करू शकला नाही. आजोबा सांगू लागले की वाडीतीलच माणसाने त्या माणसाला आपल्या घराकडे पाठवलं होतं. गैरसमजातून मी त्याची तेव्हा काहीच मदत करू शकलो नाही, पण तो त्यानंतर इथे दर रात्री येऊ लागला. तो आपलं दार ठोकू लागला. शेवटी दारात एक मंतरलेला खिळा ठोकून मला हे दार कायमचं बंद करावं लागलं. पण आजही अधूनमधून तो इथे येतो आणि त्याच्या अस्तित्वाची मला जाणीव करून देतो. माझ्या आईचा मामा म्हणजेच माझ्या आजीचा भाऊ हा शेवटच्या काही दिवसांत आजीकडेच राहत होता. त्याची बायको मरण पावली होती. मुलं मोठी होऊन आता वेगळी राहत होती. त्यामुळे जीवनात एकटा पडल्याने तो आजीकडे आला होता. सतत खाणारा एकटेपणा त्याला सहन होत नव्हता. त्यामुळे त्याला दारूचं व्यसन लागलं होतं, पण ते मर्यादेपलीकडचं होतं. त्याची ही अवस्था त्याच्या बहिणीला म्हणजेच माझ्या आजीला बघवली जात नव्हती. ती सारखी सांगायची, बाबल्या अरे एवढी नको पीत जाऊस, एके दिवशी मरशील मेल्या. त्यावर तो म्हणत असे, काय घाबरा नको, मेले तर परत येईन नि तुझ्याच मानगुटीवर बसेन. काही महिन्यांतच त्याचा दारूने जीव गेला आणि तिथूनच पुढे सुरू झाली बाबल्याची गोष्ट. आम्ही आजीला भेटायला म्हणून गावी आलो होतो. आजीला बऱ्याच वर्षांनी भेटल्यामुळे आम्ही सगळेच खूप खुश होतो. आजी ही बिचारी तिथे एकटीच असल्याने आम्हा सर्वांना पाहून तिचेही डोळे पाणावले होते. संपूर्ण दिवस मस्त मजेत गेला. रात्री 10 वाजता आम्ही झोपायला गेलो. पडल्या पडल्याच आम्हाला झोप लागली. साधारण 11च्या दरम्यान बाहेर कसला तरी जोरात आवाज आला. त्या आवाजाने मला जाग आली. तशी माझ्या बाजूला झोपलेली आजी जोरात ओरडली, बाबल्या मेल्या झोपाक दे आमका. मी बाहेर कान देऊन ऐकत होतो, पण आजीच्या ओरडण्यानंतर तो आवाज मला त्या रात्री परत आलाच नाही. सकाळ होताच मी आईला बाबल्याविषयी विचारलं. तेव्हा तिने बाबल्या मामाची आम्हाला ती गोष्ट सांगितली. शेवटी हेही सांगितलं की आजीचा त्याच्यावर खूप जीव होता, म्हणून आजही तिला त्याचे भास होत राहतात. दुसऱ्या रात्रीही घरात काहीतरी भांडी आपटण्याचा आवाज येत होता. जणू कोणीतरी स्वयंपाकघरातील सर्व भांडी तपासून पाहत आहे. मी मनाची समजूत घालत होतो. स्वयंपाकघरात मांजर घुसलं असेल आणि तेच ती भांडी हलवत असेल. तेवढ्यात आजी पुन्हा ओरडली, बाबल्या झोप मेल्या नि आमका पण झोपाक दे. आश्चर्य म्हणजे याही वेळी तो आवाज लगेच बंद झाला. जर तिथे खरंच एखादं मांजर असतं तर ते असं अचानक शांत बसलं नसतं. ती देखील रात्र गेली. तिसऱ्या रात्री मला पुन्हा एकदा तसेच आवाज ऐकू आले. यावेळी मी जागा होतो. मी लगेचच किचनमध्ये जाऊन पाहिलं तर तिथे सगळी फळं, उरलेलं जेवण सगळं पसरलेल्या अवस्थेत होतं. तिथे चुलीतील लाकड अक्षरशः जळत होती. भांडी आपोआप हलत होती. इतक्यात आजीचा आवाज आला, बाबल्या झोप रे मेल्या, किती सतावशील. माझं लक्ष सहजच आजीच्या आवाजाकडे गेलं. मी पुन्हा किचनमध्ये पाहिलं
तर एखाद्या स्वप्नाप्रमाणे किचनमध्ये सगळं पूर्ववत झालं होतं. चूलही विझली गेली होती. मी तिथून तसाच धावत निघालो. धावताना मला किचनच्या कोपऱ्यात माणसाची एक भयानक आकृती खाली मान घालून बसलेली दिसली. तिथे आम्ही जवळपास आठवडाभर राहिलो होतो, पण तिथे असताना प्रत्येक रात्री मला ते आवाज येतच राहिले. आश्चर्य हे होतं की आजीच्या ओरडण्यानंतर ते आवाज आपोआपच बंद व्हायचे. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.